गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये। इतक्यात माझं आवरलेलं आहे आणि आता मी व्हीलचेअरवरती बसणार आहे। तर चला बसूया। तर मी व्हीलचेअरमध्ये बसलेलो आहे। तर मित्रांनो, बाहेर खूप पाऊस चाललेला आहे। तर मी व्हीलचेअरमध्ये बसलेलो आहे। तर बघूया बाहेर काय चाललेलं आहे। तर मी रेडी व्हीलचेअरमध्ये बसलेलो आहे आणि आता मी बघूया बाहेर पाऊस किती चाललेला आहे, कारण 2 दिवसापासून आता बाहेर खूप पाऊस आहे। तर चला तुम्हाला मी दाखवणारच आहे। तर चला, तर बघू शकता बाहेर पाऊस वगैरे चालू आहे। खूप जास्त तर नाही, पण बारीक याच्यामध्येच पाऊस आहे, पण तो सतत चाललेला आहे। बघू शकता असं वातावरण खूप जिकडे तिकडे चिंब चिंब झालेलं आहे बाहेर। तर बघू शकता तुम्ही, छान असं वातावरण आहे जिकडे तिकडे। बघू शकता खूप बाहेर पाऊस आहे, कारण 2 दिवसापासून पावसाला चांगली सुरुवात झाली आहे। कंटिन्यू पाऊस आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण मागे पाऊस आला होता, परंतु तो पाऊस असा कंटिन्यू नव्हता। आला तर तो अर्धा दिवस उघडून वगैरे जायचा, पण हा कालपासून पूर्ण पाऊस वगैरे आहे चालू। बघू शकता तुम्ही। आईन ते विहिरीकडे गेले होते। पाण्यातली मोटर आहे ती झिरोची मोटर, कारण आता काही दिवसानंतर विहीर भरू शकते, त्यामुळे ती बाहेर विहिरीच्या बाहेर ओढून घेतलेली आहे। तर मित्रांनो, आई बनवत आहे स्वयंपाक, बघू शकता। तर गावाकडे चुलीवरती स्वयंपाक वगैरे बनवला वगैरे जातो, तर त्यामुळे आम्ही चुलीवरच स्वयंपाक वगैरे बनवतो। तर बघू शकता तुम्ही, तर आई बनवत आहे स्वयंपाक, बघू शकता तुम्ही। चुलीवरती चाललेला आहे तिचं स्वयंपाक वगैरे। चपात्यांसाठी पीठ मळत आहे। तर मित्रांनो, गावाकडे हा स्वयंपाक चुलीवरतीच बनवला वगैरे जातो, आणि चुलीवरचा स्वयंपाक हा खूप चवीला पण चांगला असतो वगैरे। चुलीवरती तिने काहीतरी कालवण वगैरे घातलेलं आहे। तर मित्रांनो, आई बनवत आहे पाट्यावरती मसाला, कारण मित्रांनो पूर्वी काही मिक्सर वगैरे नव्हते, कारण पाट्यावरतीच मसाला वगैरे बनवला जायचा, आणि पाट्यावर वाटून वगैरे मसाला जो बनवतो तो खूप चवीला वगैरे चांगला वगैरे मसाला वगैरे बनला जातो। तर आम्ही पाट्यावरतीच मसाला वगैरे तयार करतो। गावाकडे पाटा वगैरे असल्यामुळे पाट्यावरतीच मसाला, मिक्सर वगैरे आहे आमच्याकडे, पण मिक्सर मधला मसाला वगैरे आम्हाला आवडत नाही।
पाट्यावरतीच मसाला वगैरे बनवतो. तर चला तुम्हाला मी आई मसाला वगैरे बनवत आहे दाखवतो. तर बघू शकता आई बनवत आहे मसाला वगैरे पाट्यावरती. तर मित्रांनो, गावाकडे अजूनही पाट्यावरतीच मसाला वगैरे तयार केला जातो. तर बघू शकता आणि पाट्यावरचा मसाला हा खूप चवीला चांगला वगैरे असतो वगैरे. आणि बघू शकता अशा प्रकारे मसाला वगैरे बनवला वगैरे जातो. आणि मित्रांनो, शहरामध्ये जर आपण तिकडे पाटा वगैरे नसल्यामुळे आपण मिक्सरमध्येच मसाला वगैरे तयार करतो. तर तसं गावाकडे नसतं. गावाकडे हा मसाला वगैरे पाट्यावरतीच बनवला वगैरे जातो. बघू शकता खूप चिकन वगैरे वाटल्याच्या नंतर मसाला वगैरे येतो. बघू शकता तुम्ही. शकता असा पाट्यावरती मसाला वगैरे बनवला जातो. खूप छान वगैरे असा मसाला वगैरे बनवला आहे. हे म्हणजे डाळीसाठी वगैरे. बघू शकता खूप छान वगैरे मसाला बनवलेला आहे. तर आईचा चाललेला आहे स्वयंपाक. बघू शकता चुलीवरती स्वयंपाक चाललेला आहे. तर मित्रांनो, आपण पावसाळा आल्याच्या नंतर आपल्याला पावसाचं संरक्षण करण्यासाठी आपल्याला छत्री वगैरे सर्व काही काही रेनकोट, पान कागद वगैरे. पूर्वीचे दिवस जर आठवले ना, शाळेमध्ये असताना आम्ही वगैरे, तर आमच्या वेळेस त्यावेळेस छत्र्या वगैरे नव्हत्या. आम्ही पान कागद वगैरे वापरायचो. पण खूप दिवस त्यावेळेचे खूप भारी असायचे वगैरे. कारण पूर्वी खूप पाऊस असायचा. आता पावसाचं प्रमाण वगैरे खूप कमी झालेलं आहे. तर बघू शकता तसा यावेळेस शेतीची कामे म्हणजे भात लावणी वगैरे खूप चांगल्या पद्धतीत वगैरे चालायच्या. पण पूर्वीसारखा आता पाऊस खूप दिवसेंदिवस म्हणजे असं कमी होत चाललेला आहे. पूर्वी यावेळेस भात लावणी वगैरे चालायची, परंतु आत्ता वगैरे थोडासा टायमिंग बदलत चाललेला आहे. कारण सगळंच काही भाताची रोपं म्हणा उशीर पाऊस न पडल्यामुळे उशिरा पेरली गेली. आणि आत्ताशी काही पाऊस चांगल्या प्रकारे येऊ राहिलेला आहे बाहेर. तर मित्रांनो, पावसामध्ये खूप असं म्हणजे पावसाचं वातावरण असल्यामुळे जिकडे तिकडे पाणीच पाणी असतं. पण अजून तुम्हाला वगैरे मी पाऊस जास्त प्रमाणात भात लागवड वगैरे चालू झाल्याच्या नंतर कसं वगैरे भात वगैरे लावतात मी तुम्हाला व्हिडिओमध्ये बनवून दाखवेलच. त्यावरचे मी व्हिडिओ चॅनलवरती टाकणारच आहे, भात लागवड कशी केली वगैरे जाते. तर मित्रांनो, पावसाचे दिवस पावसाळा हा खूप छान असतो वगैरे. तर मित्रांनो, आम्ही पूर्वी पान कागद वगैरे घेऊन जायचो शाळेमध्ये वगैरे. खूप जिकडे तिकडे रस्त्याने चिडचिड असायचे वगैरे. मजा यायची वगैरे त्यावेळेस शाळेमध्ये जाताना वगैरे. वातावरण खूप जिकडे तिकडे झरे वाहताना वगैरे दिसायचे. रस्त्याने पाणीच पाणी, जिकडे तिकडे डोंगरावरून मोठमोठाले झरे वाहताना वगैरे दिसायचे.
खूप असं छान वातावरण त्यावेळेस असायचं. पण आता पूर्वीसारखा पाऊस पण कमी झालेला आहे आणि पूर्वीसारखा पाऊस चांगल्या प्रकारे पडत सुद्धा नाही. पूर्वी खूप पाऊस वगैरे असायचा त्या काळामध्ये. आमच्या वेळेस आम्ही लहान वगैरे असायचो, 4, 5, 6, 7 वर्षाचे वगैरे असताना वगैरे आम्ही शाळेत वगैरे पायी वगैरे जायचो रस्त्याने वगैरे. खूप छान असं वातावरण त्यावेळेस असायचं आणि पूर्वीसारखा आता पाऊससुद्धा वगैरे पडत नाही. खूप पावसाचं प्रमाण वगैरे कमी झालेलं आहे. तर मित्रांनो, असं असतं गावाकडचं जीवन. खूप साध्या पद्धतीत वगैरे आणि गावाकडे धावपळ वगैरे नसती शहरासारखी. त्यामुळे गावाकडचं जीवन हे खूप चांगलं असतं वगैरे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर वगैरे करा. आणि तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.